नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। तर मित्रांनो, कसं सगळे मस्त मजेत ना, तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकण या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा। तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आमच्याच बाजूच्या गावात। तर प्रत्येक म्हणजे बऱ्याच वेळी आम्ही दाखवत असतो आमच्या गावातील मंदिरा वगैरे सगळा कार्यक्रम उत्सव वगैरे दाखवत असतो। तर आज आपण बघणार आहोत तर आमच्याच बाजूच्या कोटकामते या गावात आई भगवती देवीच्या मंदिरात खूप मोठा उत्सव असता। तर तो आता आपण बघूक जाणार आहोत। तिथले रीतिरिवाज सगळे जे काय हा मंदिरातला परंपरा ते आपण जाणून घेणारच आहोत आणि तुमका दाखवण्याचा प्रयत्न करणार मी सगळ्या गोष्टी। तर चला आता तिथे गेल्यावरच बघूया सगळा। तर चला मंडळी, तर आत्ता आपण येऊन पोचलो कोटकामत्यात आणि या संपूर्ण उत्सवाविषयी माहिती वगैरे घेणारच आहोत। चला पहिले दर्शन घेऊया आणि नंतर मग संपूर्ण माहिती तुमका सांगतो। देसाई साहेब ते आता माहिती देणार आहेत या मंदिराविषयी। तर चला आता माहिती घेऊया। नमस्कार, मी सर्वप्रथम इनामदार श्रीदेवी भगवती संस्थानतर्फे आपलं सर्व भाविकांचं स्वागत करतो। आमचं हे भगवतीचं मंदिर जे आहे याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचे साक्षीदार म्हणून मंदिराच्या आतील म्हणजे पालखीच्या एरियामध्ये एक शिलालेख आढळतो की ज्यावर स्पष्ट उल्लेख आहे की कान्होजी आंग्रेंनी शके 1647 म्हणजे इसवी सन 1725मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे। तसंच मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला असणाऱ्या तोफा आणि देवीचं वाहन असणारा सिंह त्याच्या मागे पुरलेली तोफ यावरनं ह्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचं शिक्कामोर्तब होतो। आमचा प्रमुख ग्रामोत्सव हा नवरात्रोत्सव आहे। घटस्थापनेला या उत्सवाची सुरुवात होते आणि दसऱ्याला या उत्सवाची सांगता होते। या 10 दिवसांमध्ये एक म्हणजे आता जर बघितलं ओव्हरऑल की सध्या नवरात्र म्हटलं की रास दांडिया गरबा अशा स्वरूपाचं समीकरण सगळीकडे होत आहे। पण त्यातही आज साधारणपणे 350 ते 400 वर्ष जो एक पूर्वजांनी आमच्या उत्सव कसा करावा या बाबतीत जे काही नियम रीतिरिवाज घालून दिलेले आहेत ते आज तसेच्या तसे अव्याहतपणे सुरू आहेत। आणि मला हे सांगायला आनंद होतो की आत्ताची जी नवीन पिढी आहे तीसुद्धा हे जे परंपरेने दिलेलं जी काही जबाबदारी आहे पूर्वजांनी तीच आनंदाने इथे साजरी करतात। साधारणपणे ह्या उत्सवाचं जर स्वरूप बघितलं तर सकाळ संध्याकाळ इथे शास्त्रीय संगीताच्या बैठका होतात। त्याच्यानंतर उत्सवाची सुरुवात जी आहे रात्री 9च्या दरम्यान सुरू होते। सर्वप्रथम प्रवचन होतं, त्याच्यानंतर आरती होते, त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा होते। मग सर्व आलेल्या भाविकांना दरबारात स्थानपन्न केलं जातं आणि तिथे त्यांना बसल्यानंतर सगळ्यांना म्हणजे अत्तरदाणी गुलाब पाण्याने शिंपडून त्यांचं स्वागत केलं जातं। त्यांना एक मानाचा विडा दिला जातो प्रत्येकाला। अशा स्वरूपाचा ह्या जवळपासच्या कुठच्याही मंदिरात अशा स्वरूपाचा थाट नाही, हे आमचं एक वैशिष्ट्य आहे। आणि ही दरबारी पानसुपारी आमच्याकडे खूप म्हणजे प्रसिद्ध असा प्रकार आहे। त्याच्यानंतर कीर्तनकार बुवांचं कीर्तन होतं आणि या उत्सवाची सांगता जी आहे ती श्रींचा संचार म्हणजे पंचारती ताट पेटतर ताट घेऊन मशालीचा साक्षीने संचार होतो देवीचा आणि थेट भाविकांना आपल्या देवीशी त्या अवसराच्या माध्यमातून चर्चा करण्यात जे समाधान मिळतं ते अवर्णनीय। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पूर्ण उत्सवामध्ये जे काही संकेत आहेत किंवा हा उत्सव कसा फ्लुएंटली फ्लो व्हावा यासाठी जे काही संकेत आहेत हे पूर्णतः त्या जबाबदाऱ्या त्या देवसेवकांकडे म्हणा किंवा त्या मानकऱ्यांकडे दिलेल्या असल्यामुळे
कुठल्याही प्रकारची सूचना ह्या उत्सवात द्यावी लागत नाही की बाबा तू अमुक एक काम कर, हे तुझं काम आहे, हे तू कर, असं कोणालाच सांगायला लागत नाही. कारण पिढ्यानपिढ्या त्या घरात त्या जबाबदाऱ्या असल्यामुळे एक ऑटोनॉमस मॅनेजमेंटचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही ह्या परंपरेचे पाईक आहोत आणि आम्ही आज त्याची म्हणजे जशास तशी राखण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. दरबारात आल्यानंतर आलेल्या भाविकांच्या प्रश्नोत्तरांना म्हणजे त्यांचं ज्या काही अडचणी असतील त्या देवाच्या कानावर घालून त्याच्यातनं त्यांचं निराकरण केलं जातं आणि उत्सवाची सांगता. मित्रांनो आता पालखी बाहेर पडतात. अरे
तर मित्रांनो पालखीचं एक फेरी मारून झाली आणि एक फेरी मारल्यावर आतमध्ये येतात देवळात आणि आता याच्यानंतर सनई वाद्य आणि सनई वाद्य झाल्याच्यानंतर मग कीर्तन. तर बघूया. जीवा सोडवी राम हा अंतकाळी. जय जय रघुवीर समर्थ जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. जोडून यादन उत्तम व्यवहार, जोडून यादन उत्तम व्यवहार, जोडून यादन उत्तम व्यवहार. उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, जोडून यादन. भूतदया गाई पशुचे पालन, भूतदया गाई पशुचे पालन. तान्हेल्या जीवन वनामाळी, तान्हेल्या जीवन वनामाळी. जोडून यादन उत्तम व्यवहार, जोडून यादन उत्तम व्यवहार.
चला, कसं वाटलं तो व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा, कमेंट करून सांगा. आणि खूप मोठं उत्सव असतं आणि खूप भारी वाटतं. आता व्हिडिओ बघून तुम्ही कळालाच असाल, तर खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला जाता आणि खूप मस्त, म्हणजे जे रीतिरिवाज सगळ्या परंपरा त्यांचे ते खूप भारी आहेत. तर चला इथेच थांबूया, नवीन व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.